मोदी सरकारचा कारभार अत्यंत तिटकारा आणणारा असा आहे असं मत सोलापूरचे माजी खासदार धर्मण्णा सादुल यांनी काँग्रेस भवन येथे पार पडलेल्या बैठकीत व्यक्त केले. मोदी सरकार राबवित असलेली जनता विरोधी धोरणे, वाढत चाललेली प्रचंड महागाई, पेट्रोल डिझेल गॅस सिलेंडरच्या दरात सातत्याने होत असलेली दरवाढ, धार्मिक ध्रुवीकरण, हा सर्व कारभार अत्यंत तिटकारा आणावा अशा पद्धतीचा आहे असं मत माजी खासदार धर्मण्णा सादुल यांनी व्यक्त केलंय. काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षावरून ते बोलत होते. सोलापूर महानगरपालिका आणि उत्तर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकविण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीत राहावे असं यावेळी सांगण्यात आलं. सोलापुरात वेळेवर पाणी मिळत नाही, शहरात सर्वत्र खड्डे, धुळीचे साम्राज्य, अस्वच्छता, महापालिकेतील सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे कोरोना प्रादुर्भावाने वाढ होत आहे, महापालिकेतील भाजपमधील गटतटाचे भांडण यामुळे शहराचा विकास खुंटतोय, या सर्वांमुळे सोलापूर शहरातील जनतेमध्ये प्रचंड असंतोष पसरला असून काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आपापल्या भागातील नागरिकांमध्ये जनजागृती करावी आणि आगामी सोलापूर महानगरपालिका आणि शहर उत्तर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकविण्यासाठी जोमाने कामाला लागावं अशा सूचना यावेळी पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. त्याबद्दल मी आपला अभिनंदन करतो आणि निवड झाल्याबद्दल श्री रसाळ यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आज कार्यकर्त्यांच्या मध्ये जाण्याची गरज आहे. कार्यकर्ते असोसिएशन आहेत, आम्हाला कधी बोलवतात, आमचे संपर्क कधी साधतात, पण आपण त्यासाठी कमी पडतोय. आज मग एका दिवसाच्या नोटिसीने इतकी चांगल्या पद्धतीने आज उपस्थिती आहे. कार्यकर्त्यांना पक्षाच्या बद्दल असतात ते बघतात आज देशात काय चाललंय. या देशामध्ये बंधुता, सहिष्णुता, एकमेकांमध्ये प्रेम आदर होता, त्या ठिकाणी आज क्रूरता, वेशभावना पसरण्याचं काम केंद्रातल्या आणि भाजपच्या सरकारकडनं होतोय, त्याला आणून मांडण्यासाठी म्हणून आपल्यामध्ये एकीची अत्यंत गरज आहे आणि ती गरज आज आपण इथे उपस्थित राहून पूर्ण करतात. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे देखील मनापासून धन्यवाद आपल्याला देतो. तसं सोलापूर महापालिकेचा कारभार काय चालू आपल्या सर्वांना माहिती आहे. अत्यंत तिटकारा यावा अशा पद्धतीचा कारभार महापालिकेत चालू आहे. ज्या महापालिकेत आपली सत्ता होती त्या महापालिकेत गेल्या वेळी सत्ता जर जनतेने केला माझा स्पष्टता करण्याची पाणी सोलापूरच्या नागरिकांना आलेली आहे. वेळोवेळी पाणी नाही, शिवाय स्वच्छता नाही, कोरोनाचा प्रभाव वाढतोय आणि पदाधिकारी मस्तवर आहेत, त्यांच्यामध्ये भांडण चाललेली आहे आणि त्यामुळे आपली करमणूक होत आहे पण शहराचा विकास खुंटतोय याची खंत वाटते. आज आपण जिद्दीने एकमेकांच्या सहकार्याने पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करूया. आज जनता पाहते की काँग्रेसकडनं काय प्रयत्न आत येतोय, त्याला प्रतिसाद द्यायला ते तयार आहेत. आपण फक्त तिथं त्यांच्या संपर्क